नमस्कार, मी विलास बडे, न्यूज 18 लोकमंच या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत आतापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव आडसूळ यांना सिटी बँक गैरव्यवहार प्रकरणी नोटीस बजावण्यात आली. सिटी कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी आमदार रवी राणा यांनी ईडीकडे आडसूळांच्या विरोधात तक्रार केली होती. या तक्रारीनंतर आडसूळ यांना ईडीनं समन्स बजावले. अडसूळ आणि रवी राणांनी केलेले सगळे आरोप फेटाळले. दरम्यान ईडीनं समन्स बजावताच आनंद अडसूळ यांची प्रकृती बिघडली आहे. त्यांना गोरेगाव इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिले. नाशिक मुंबई मुंबई पुणे हैदराबाद या बुलेट ट्रेन संदर्भात हे महत्वाचं पत्र मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना पाठवल्याचं कळतंय. या दोन बुलेट ट्रेनचा प्रस्ताव त्यांनी मोदींना दिलाय. या दोन प्रस्तावांचा उल्लेख रेल्वे मंत्रालयानं सुद्धा केला होता. नागपूर नाशिक मुंबई ही एक बुलेट ट्रेन करण्यात यावी, तसंच समृद्धी महामार्गाला नांदेड जालना असा मार्ग जोडला जाणार आहे. तो मार्ग औरंगाबाद पुणे मुंबई असा करण्यात यावा आणि नांदेडहून तो मार्ग पुढे हैदराबादला जोडला जावा. हैदराबाद नागपूर मुंबई अशी एक बुलेट ट्रेन करण्यात यावी असा प्रस्ताव पंतप्रधानांना देण्यात आला. नागपूर पालिकेत विकास कामाच्या नावानं घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. 6 कोटींच्या अनियमित वाटपाचा स्थायी समिती अध्यक्षांवर आरोप करण्यात आलाय. मर्जीतल्या कंत्राटदारांना कामं वाटणं, आय ब्लॉक सीसी फ्लोरिंगसाठी खर्चासाठी अनियमित खर्च दिल्याचा काँग्रेसनं आरोप केलाय. तर न्यूज 18 लोकमतच्या हाती याबद्दलची कागदपत्रं लागली. सामनाच्या संपादकीयमधून असदुद्दीन ओवेसींवर टीका करण्यात आली आहे. मुसलमान या देशाचे नागरिक आहेत आणि त्यांनी या देशाचं संविधान पाळून आपला मार्ग बनवला पाहिजे असं सांगण्याची हिंमत ओवेसींमध्ये ज्या दिवशी येईल त्या दिवशी ओवेसी यांना राष्ट्रीय नेते म्हणून प्रतिष्ठा मिळेल. अन्यथा भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षांचं अंगवस्त्र म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जाईल अशी टीका त्यांच्यावर करण्यात आली. महाराष्ट्रातील राज्यसभा पोटनिवडणुकीत मोठी घडामोड घडली आहे. काँग्रेस खासदार राजीव सातव यांच्या निधनानं होत असलेल्या पोटनिवडणुकीतून आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय भाजपनं घेतला आहे. भाजप उमेदवार संजय उपाध्याय हे आपला अर्ज मागे घेणार आहे. त्यामुळे आता राज्यसभेची पोटनिवडणूक बिनविरोध होणार आहे. त्यामुळे आता काँग्रेसच्या रजनी पाटील यांची बिनविरोध निवड निश्चित झाली. साखर कारखान्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कारखान्यांची साखर आयुक्तालयाकडून यादी जारी करण्यात आली आहे. साखर आयुक्तालयानं 44 साखर कारखाने लाल यादीत समाविष्ट केलेत. या कारखान्यांना ऊस घालताना शेतकऱ्यांनी ही यादी लक्षात घ्यावी असं आवाहन साखर आयुक्तांकडून करण्यात आलंय. महत्वाचं म्हणजे अनेक पुढाऱ्यांच्या कारखान्यांचा यात समावेश आहे. पंकजा मुंडे, सुभाष देशमुख, हर्षवर्धन पाटील, समाधान अवताडे, भालके, विजयसिंह मोहिते पाटील अशा दिग्गज नेत्यांशी संबंधित ही कारखान्यांची यादी आहे. महिला सुरक्षेसाठी पंकजा मुंडे यांनी केलेल्या अधिवेशनाच्या मागणीला काँग्रेसनं समर्थन देत या प्रवृत्तीला आळा घातला पाहिजे. यासाठी राज्यातच नाही तर केंद्राच्या लोकसभेत सुद्धा अधिवेशन झालं पाहिजे असं स्पष्ट मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी व्यक्त केलं. लातूर शहराला पाणी पुरवठा करणारं मांजरा धरण आणि सावरजा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यानं त्याचं पाणी नदीपात्रात सोडण्यात आलं. त्यामुळे नदीकाठच्या 29 गावातील शेतीत पाणी घुसून शेतीचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. या सोयाबीन ऊस पिकाचं नुकसान झालंय. त्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. खामगाव गेरू माटरगावमधल्या ज्ञानगंगा धरण 100% क्षमतेनं भरलंय. खामगाव नांदुरा शहराची पिण्याच्या पाण्याची समस्या त्यामुळे मिटली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी सुद्धा सुरुवातीपासूनच बुलढाणा जिल्ह्यात दमदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे ज्ञानगंगा प्रकल्पात फार मोठ्या प्रमाणात जलसाठा झाला. खामगाव औद्योगिक क्षेत्राला पाणीपुरवठा करणारं आणि कालव्याद्वारे सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देणारा प्रकल्प म्हणून ज्ञानगंगा मध्यम प्रकल्पाची ओळख आहे. वाशिम जिल्ह्यातील अमानवाडी, कुतरडोह, दमदमी, माळेगाव या परिसरासह अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात सलग 7व्या दिवशी जोरदार पाऊस कोसळतोय. त्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. या खरीपासाठी हा पाऊस अत्यंत धोकादायक ठरतोय. सोयाबीनला सुद्धा याचा मोठा फटका बसला असून खरीपाचं पीक हातचं जात असल्यानं शेतकरी आसमानी संकटात सापडलाय. त्यातच हवामान खात्यानं वाशिम जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता अजूनच वाढली.
बीडच्या थारूर तालुक्यातल्या चिंचपूरच्या नदीला पूर आला होता। या पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं मोटारसायकलवर जात असलेले दोघे जण वाहून गेले। यातील महादेव सुनावणे यांचा मृतदेह सापडला असून उत्तम सुनावणे मात्र अजूनही बेपत्ता आहे। घटनास्थळी धारूर पोलीस आणि ग्रामस्थांनी रात्रीपासूनच मदत कार्य करायला सुरुवात केली होती। साताऱ्या स्मशानभूमीत मांत्रिकाकडून अल्पवयीन मुलीच्या पूजनाचा प्रकार समोर आलाय। वाई तालुक्यातल्या सुरूर इथली ही धक्कादायक घटना आहे। स्मशानात भूत उतरवण्यासाठी अल्पवयीन मुलीची पूजा करण्यात आली होती। ही घटना लक्षात आल्यावर गावकऱ्यांनी हा सगळा प्रकार रोखला। जालन्यातल्या जाफराबाद तालुक्यातल्या डोणगावात गुप्तधनाच्या लोभापोटी जादूटोणा करून नरबळी देण्याच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या। पत्नीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तुझा बळी देऊन गुप्तधन काढून घेतो असं म्हणणाऱ्या आरोपीला टेंभुर्णी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली असून त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली। नाशिकमध्ये ATSच्या कारवाईत धर्मांतराचं रॅकेट चालवणाऱ्याला अटक करण्यात आली आहे। उत्तर प्रदेश ATSनं महाराष्ट्रात ही कारवाई केली आहे। महाराष्ट्र पोलिसांची मदत न घेता ही कारवाई करण्यात आली आहे। नाशिकच्या आनंदनगरमधून आतिफ उर्फ कुणाल नावाच्या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे। आतिफ स्वतःचं नाव बदलून कुणाल म्हणून त्या परिसरात वास्तव्य करत होता। डोंबिवलीत गँगरेप प्रकरणी आणखी एका आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या। त्याला 30 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। आतापर्यंत या प्रकरणात 32 आरोपींना गजाड करण्यात आलाय। आणखी एका आरोपीचा शोध सुरू आहे। आष्टी तालुक्यातल्या हरिनारायण आष्टा इथल्या कांतीलाल बाबासाहेब गळगटे या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे। गळगटे यांनी जामखेडच्या बाजारात उडीद विकला, त्याचे त्यांना 25,000 रुपये मिळाले। हे पैसे घेऊन घरी जात असताना चोरट्याने त्यांच्या पैशाच्या बॅगवर डल्ला मारून रक्कम लंपास केली। या प्रकारानंतर तणावात असलेल्या शेतकऱ्याने टोकाचं पाऊल उचलत शेतातल्या लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली। दरम्यान या प्रकरणी आष्टी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे। पोलीस पुढचा तपास करत आहेत। करमाळा ते भिगवण मार्गावरच्या डिक्सळ इथल्या पुलावरून मारुती स्विफ्ट एक कार उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये कोसळली। ही कार पुण्याकडे जात असताना चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला। प्राथमिक माहितीनुसार ही कार करमाळा इथल्या मंसूर तांबुळे यांची आहे। त्यातील प्रवाशांबद्दल अजून काहीही माहिती कळू शकली नाही। भिवंडी तालुक्यातील मुंबई नाशिक महामार्गावरच्या रांजणोली ते माणकोली दरम्यान मोठी वाहतूक कोंडी झाली असून नाशिककडून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर 4 किलोमीटरपेक्षा जास्त वाहनांच्या रांगा लागल्या। रांजणोली इथल्या उड्डाणपुलावर सुद्धा वाहतूक कोंडी झाली, त्यामुळे प्रवाशांनी आणि चालक प्रचंड हैराण झाले। इंदूर दौंड एक्सप्रेसचे 2 डबे लोणावळा रेल्वे स्थानकाच्या जवळ घसरले। लोणावळा रेल्वे स्टेशनजवळ 8:15 ही दुर्घटना घडली। या अपघातामुळे मुंबईहून पुण्याकडे जाणारी रेल्वे सेवा विस्कळीत झाली। सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही। मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात झाला। या अपघातात चालकाचा मृत्यू झाला। मुंबईच्या आरे कॉलनीत 4 वर्षीय चिमुरड्यावर बिबट्यानं हल्ला केला। बिबट्यानं हल्ला करताना आरेतल्या स्थानिकांनी त्या चिमुरड्याला वाचवलं। बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुलावर जोगेश्वरीच्या ट्रॉमा केअर सेंटरमध्ये उपचार सुरू आहेत। गेल्या 1 महिन्यापासून बिबट्या अनेक शिकारीच्या शोधात मांदी वस्तीत शिरला, त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं। बुलडाणा जिल्ह्यात एका शेतकऱ्यावर 3 अस्वलांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना चिखली तालुक्यातल्या मंगळूर नवघरेमध्ये घडली आहे। या घटनेत हा शेतकरी जखमी झालाय। त्याला तात्काळ बुलडाणा इथल्या जिल्हा प्रशासन सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। धम्म प्रसेन भीमराव जाधव असं हल्ल्यात जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे। येवला शहरा परिसरात मोकाट आणि भटक्या कुत्र्याने अक्षरशः उच्छाद मांडलाय। हे भटके कुत्रे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांवर हल्ला करतायत। अंदरसूलमध्ये 5 जणांना तर इतर भागात देखील काही लोकांवर कुत्र्यांनी हल्ला करून त्यांना जबर जखमी केले। जखमी 3 जणांना नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय। येवल्यात मोठ्या प्रमाणात भटके कुत्रे असून पालिका प्रशासनानं त्यांना पकडण्यासाठी मोहीम सुरू केली, मात्र कुत्र्यांना निर्दयीपणे पकडण्यात आल्याचा आरोप करत मुंबईच्या पीपल फॉर ॲनिमल या संस्थेच्या सदस्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली।
संपूर्ण भारतासह अकोल्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात बंद पुकारण्यात आला. मात्र अकोल्यात काँग्रेसचे नियोजन नसल्यानं सकाळी 9 वाजता निघणारी रॅली 12 वाजता निघाली. दुपारपर्यंत संपूर्ण अकोल्यातील बाजारपेठ सुरू होती. दुपारपर्यंत सर्व अकोला सुरू असल्यानं हे कुठला बंद आणि अशी चर्चासुद्धा शहरभर सुरू झाली. मात्र नाना पटोले यांनी सकाळी रॅली सुरू झाल्याचं सांगत बाजू सांभाळून नेली. औरंगाबाद उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. सभेच्या वार्षिक अहवाल पुस्तिकेत माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि डॉक्टर भागवत कराड यांचं छायाचित्र नसल्याच्या मुद्द्यावरून भाजपचे पदाधिकारी आणि बाजार समितीचे माजी पदाधिकाऱ्यांनी सभात्याग केला. भाजपच्या सदस्यांनी घोषणाबाजी करून अहवाल सभेवर बहिष्कार घातला. गेल्या 6 महिन्यांपासून रेशन मिळत नसल्यानं गावकऱ्यांनी तलावातच जलसमाधी आंदोलन करण्याचा प्रकार घडला. बीड तालुक्यातल्या खडकी आणि तांदळवाडी घाट इथं हा प्रकार घडला. जिल्हा प्रशासन आणि पुरवठा विभागाच्या कारभाराच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करत रेशनचा काळाबाजार करणाऱ्या विरोधात कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिला. बीडच्या पाटोदा तालुक्यात चोरीच्या उद्देशानं पारधी वस्तीवर 40 ते 50 जणांनी हल्ला केला. या हल्ल्यात 2 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय तर एका 55 वर्षीय वृद्ध व्यक्तीचा उपचाराच्या दरम्यान मृत्यू झालाय. या हल्ल्यात 8 ते 10 जण जखमी झाले. या हल्ल्यात जखमी झालेल्या एका 4 वर्षाच्या मुलाची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमतवर स्पीड न्यूज. बघूयात इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. देशात कोरोनाबाधितांच्या रुग्णसंख्येत चढउतार पाहायला मिळतं. गेले काही दिवस नव्या कोरोनाबाधितांच्या संख्येत वाढ होताना दिसत होती, मात्र आता पुन्हा एकदा रुग्णसंख्या कमी होताना दिसते. गेल्या 24 तासात आदल्या दिवसाच्या तुलनेत नव्या कोरोनाबाधितांच्या संख्येत जवळपास 2000 वाढ झाली आहे. कालच्या दिवसात देशात 26,041 नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली, तर 276 कोरोनाबाधितांना आपले प्राण गमवावे लागले. केंद्राच्या 3 वादग्रस्त कृषी कायद्यांविरोधात संयुक्त किसान मोर्चानं आज भारत बंदची हाक दिली. शेतकऱ्यांनी दिल्ली मेरठ हायवे बंद केला. गाजीपूर बॉर्डरवर सुद्धा शेतकरी जमलेले दिसले. शेतकरी आंदोलनाचा वाहतुकीला मोठा फटका बसलाय. दिल्ली गुरुग्राम मार्गावरच्या वाहतूक कोंडी नोएडा हायवेपर्यंत पोहोचली आणि त्यामुळे लांबच लांब रांगा लागल्या. दिल्लीकर मात्र या वाहतूक कोंडीत अडकून पडले. चीनच्या कुरापती सुरूच आहेत. लडाखमध्ये चीनची आणखी एक कुरघोडी समोर आली आहे. सीमावर्ती भागात बांधकाम करण्यासाठी त्यांनी तिथं शेल्टर उभारलेले आहे. 50,000 सैनिक तिथं तैनात करण्यात आल्याचं कळत आहे. 8 फॉरवर्ड लोकेशनवर पक्की बांधकामं करण्यात आल्याचंही कळत आहे. क्षेपणास्त्रसुद्धा सीमेवर तैनात करण्यात आली आहेत. चीननं बांधलेल्या नव्या धावपट्ट्यासुद्धा समोर आल्या. नक्षलवाद्यांविरोधात लढण्यासाठी तसंच नक्षलग्रस्त भागांच्या विकासासाठी केंद्राने राज्य सरकारला 1200 कोटींचा निधी द्यावा अशी मागणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. नक्षलग्रस्त 10 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची केंद्रीय गृहमंत्र्यांनी दिल्लीत बैठक बोलावली. चंद्रपूर, गडचिरोली या नक्षलग्रस्त जिल्ह्यातील कारवायांचा बिमोड करण्यासाठी नवी पोलीस ठाणी उभारली पाहिजे, तसंच दुर्गम भागात संपर्क यंत्रणा बळकट करणं, त्यासाठी अधिकाधिक मोबाईल टॉवर उभारले जाणं असे 2 प्रमुख मुद्दे उद्धव ठाकरेंनी या बैठकीत मांडले. जर्मनीच्या चान्सलर अँजेला मार्केल यांच्या उजव्या विचारसरणीच्या ख्रिश्चन डेमोक्रॅटिक युनियन पक्षाला थोडक्यात पराभवाचा सामना करावा लागला. जर्मनीचा डावा पक्ष असलेल्या सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ जर्मनीला सर्वाधिक मतं मिळाली. असं असलं तरी कुणालाही बहुमत न मिळाल्यानं जर्मनीतला निकाल त्रिशंकू लागलाय. त्यामुळे जर्मनीत 2 किंवा त्यापेक्षा अधिक पक्षांना एकत्र येऊन युती सरकार स्थापन करावं लागणार आहे. सोशल डेमोक्रॅटिकला 25.7% मतं मिळाली, तर सत्ताधारी डेमोक्रॅटिक युनियन पक्षाला 24.1% मतं मिळाली. ऑस्ट्रेलियातल्या न्यू साऊथ वेल्स राज्यात गेल्या 24 तासांमध्ये कोरोनामुळे 9 जणांचा जीव गेला. IPL 2021 रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा कर्णधार विराट कोहलीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलाय. विराट कोहलीनं T20 10,000 धावांचा टप्पा गाठलाय. अशी कामगिरी करणारा विराट कोहली पहिला भारतीय खेळाडू ठरलाय.
मुंबई इंडियन्स विरुद्धच्या सामन्यात 13 धावा केल्यानंतर त्यांना हा विक्रम आपल्या नावावर केला. इंडियन प्रीमियर लीग 2020 क्रिकेटमध्ये राजस्थान रॉयल्सची आव्हान संपुष्टात आलेल्या सनरायझर्स हैदराबाद संघाशी गाठ पडणार आहे. या लढतीद्वारे फलंदाजी सुधारणा करून बाद फेरीतल्या शर्यतीत टिकून राहण्यावर राजस्थानचा भर असेल. भारताची आघाडीची टेनिसपटू सानिया मिर्झानं चीनच्या शुआई झांगसोबत खेळताना ओस्टावा खुल्या टेनिस स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. यंदाच्या हंगामातील सानियाचं हे पहिलं जेतेपद ठरलंय. सानिया आणि शुआई या दुसऱ्या मानांकित जोडीनं महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात केटलिन क्रिस्टियन आणि एरिन रुटलिफ या जोडीवर 6-3, 6-2 असा सरळ सेटमध्ये मात केली. तिसऱ्या मानांकित क्रिस्टियन आणि रुटलिफ या जोडीला अंतिम सामन्यात फारशी झुंज देता आली नाही. सानियाचं हे कारकिर्दीतलं 43वं WTA जेतेपद ठरलं. रणबीर आणि आलियाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा फोटो व्हायरल झाल्याचं म्हटलं जातंय की रणबीर आणि आलिया त्यांच्या लग्नाचं ठिकाण पाहण्यासाठी गेले होते. आता ही बातमी किती खरी किती खोटी हे फक्त दोघं सांगू शकतील. त्याच्या दोघांचा फोटो पाहून सोशल मीडियावर मात्र त्यांच्या लग्नाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.